नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत। आज आपण पौष्टिक आणि हेल्दी हिरव्या मूग डाळीचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। तितकाच टेस्टी आहे। तुम्ही लहान मुलांना टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी बनवून देऊ शकता। चला तर बनवायला सुरुवात करूयात। मी इथे 1 वाटी मुगाची डाळ 2 ते 3 पाण्याने धुवून 4 तासासाठी भिजवत ठेवले होते। अर्धी वाटी तांदूळ घेतले, तेही मुगाच्या डाळीसोबत भिजवत ठेवले होते। आता ही मुगाची डाळ आणि तांदूळ मिक्सरमधून वाटून घेऊयात। एका मिक्सरच्या भांड्यात मुगाची डाळ, तांदूळ, 2 ते 3 हिरवी मिरची, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं आणि अर्धा ग्लास पाणी टाकून बारीक वाटून घेऊयात। बारीक झालेले पीठ असे दिसेल। आता हे पीठ एका कटोरीत काढून घेऊयात। त्यात थोडं पाणी टाकून पळीने हलवून घेऊयात। हे पीठ खूप पातळ किंवा घट्ट नसावं। आता आपण त्यात चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून घेऊयात आणि पळीने हलवून घ्यायचं। आता आपलं पीठ तयार आहे। गॅसवर नॉनस्टिकचा तवा ठेवायचा। तवा चांगला गरम करून घ्या आणि गॅस लो फ्लेमवर ठेवायचा। तव्यावर तेल टाकून पुसून घ्या आणि थोडं पाणी शिंपडून रुमालाने पुसून घ्यायचं। आता आपण तव्यावर पीठ टाकून पळीने गोल डोसे पाडून घेऊयात। गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आणि डोशाच्या कडेने तेल टाकायचं। आपण मसाला डोशासाठी तवा जसा गरम करून घेतला होता त्याच पद्धतीने तवा गरम करून घ्या। जर तुम्ही मसाला डोशाची रेसिपी पाहिली नसेल तर तो व्हिडिओ मी अपलोड केलाय, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जाऊन बघू शकता। तुम्ही इथे बघू शकता डोशाला छान ब्राऊन कलर आलाय आणि कुरकुरीत झालाय। हा डोसा प्लेटीत काढून घेऊयात। अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरा एक डोसा करून दाखवते। मूग डोसा आपला तयार आहे। तुम्ही हा मूग डोसा शेंगदाण्याची चटणी आणि आलू चटणी सोबत खाऊ शकता। अशा पद्धतीने मूग डोसा तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा। सबस्क्राइब करा माझ्या YouTube चॅनलला, लाईक आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।